हॅलो गाईज, वेलकम टू माय न्यू ब्लॉग. तर आज आम्ही चाललो ढेकरा डॅम. तर आज आमच्यासोबत आमची गुल्ली गँग आहे सगळी. गुल्ली गँगचा एक मेंबर कमी आहे. एक मेंबर नाही, 3 हँडटॉर्क गाड्या. आकाश पाटील. आता आम्ही आलून नेऱ्यात आहोत. चालून खरं वॉटरफॉलला. पण आम्हाला काय रस्ता दिसतो ना माहीत. गुगल मॅप केलं चालू. गावाचं नाव लक्षात ठेवा. हे नाही चिरं घेऊन चालून. हे हे खरं आहे. भेटला का? हे कोको कोला पे आती फी आहे ना. अरे कहना क्या चाहते हो? दिये हाय हाय. मकेन घ्यायचे का आकाश तिकडे तलाईला? तलायला घ्यायचं ना, पाण्यात चालतात का बघ. समजत नाही लवकर निघायचा. सगळा ओके मध्ये चाललाय, सगळा ओके मध्ये. तर आता मी निघलोत गाईच. दिस हमारी गाडी और हम अभी चली. अजून 15 किलोमीटर आहे लांब. मेरा नावाचा ड्रायव्हर, माझा ड्रायव्हर ठेवला मी आला. चलो. तर पावसामुळे काय शूट घ्यायला भेटला नाही. तर आता पावसात मोबाईल काढलाय मी. फुल पाऊस आहे आज. एक नंबर काम चालू आहे आमचा. आता ओक्यामध्ये चालू आहे. कोलबी झाली कोलबी. चला बघू पुढे काय होतंय काय नाही. अजून 15 किलोमीटर आम्हाला दाखवतंय लांब. तर चला. पाऊस का धावाचं नाव घे नाही. आम्ही काय पावसाला घाबरत नाही. काय बोला? चल चला चलो. पण पडू दे. पूर आला तरी आम्ही जाऊ. काय भाई? पावसाने वाट लावली आमची. फुल वाट लावली पावसाने. तरी काय आम्ही घाबरत नाही. पोचलो ना मी आता इथं. आम्ही आता पोचलो. आहे आता ही ट्रेक बघू शकता. ट्रेकिंग टाईम. कसं काय जंगलानं घालून हे सगळं अक्कूचं काम चालू आहे. घालून तर हा वॉटरफॉल आहे. असं तुम्हाला काहीच वाटेल असं काय नाही. सकाळपासून सगळा रस्ता चुकत अजून. हे बघा पुष्करचा मित्र बघा. तर आम्ही आता पोचलो इथं ढेकरा वॉटरफॉल. काय बोलशील भाई? किती सुंदर वातावरण आहे बघा ना. तुम्ही जर घरात बसून राहिलात तर हे असं सौंदर्य तुम्ही. फाटलेली आहे सगळ्यांची. पाणी बघून वावडतो. जा पावसा. पव्वाला आलेलं पुरियो वाव बघून घरा चालला घरा. काय राखबो
चला घरा खावायला पण घरा चालवला चला. अक्कू कसा तुला म्हणजे लोकेशन कसा वाटला? एक नंबर लोकेशन. तिथं पाणी जास्त होता, वाव भरपूर होता, नाहीतर एक नंबर लोकेशन. मस्त आहे. मस्त आहे. 2 वर्षा अगोदर आम्ही आलेलो मी ना अजून 2 मित्र होतो आमचे याच लोकेशनला आलेलो. तेव्हा म्हणजे विषय काय होता, पाणी कमी होता. तर चला